वास्तू म्हणजे अंधश्रद्धा की विज्ञान? नक्कीच विज्ञान. ओके. घरात सर्वात महत्वाची दिशा कोणती? नॉर्थ ईस्ट, ज्याला आपण ईशान्य म्हणतो. ओके. चुकीच्या वास्तूमुळे काय परिणाम होतात? चुकीच्या वास्तूमुळे घरातली एनर्जी, 5 एलिमेंट जर का बॅलन्स ओके. नाहीये तर त्यामुळे घरात त्रास. भाड्याच्या आणि किरायाच्या घरात जे लोक राहतात त्यांना वास्तू लागू होते? हो, अगदी नक्कीच. नक्कीच. वास्तू बदल मध्ये मोठा खर्च होतो का? अजिबात नाही. छोटे छोटे बदल आणून पण मोठा चांगला आपण पॉझिटिव्हिटी घरात आणू ओके. शकतो. किचन साठी बेस्ट दिशा कोणती? आग्नेय ओके. म्हटलं की हा. साऊथ ईस्ट. ओके. झोपताना डोक्याची दिशा कोणती असावी नेमकी? ऍडल्ट्स करता साऊथ आणि ओके. प्रिफरेबली स्टुडंट्स करता पूर्व ईस्ट. ओके. वास्तू उपाय कधी परिणाम दाखवतात नेमके? एक 45 दिवसानंतर दिसायला लागतात. व्यवसायासाठी वास्तू कशी उपयोगी पडते? व्यवसाय म्हटलं की बिझनेस करता ग्रोथ पाहिजे, स्टेबिलिटी पाहिजे आणि प्रॉफिट पाहिजे. ओके. या तिन्ही गोष्टींकरताच वास्तू फार गरजेची. वास्तू सल्ला घेताना लोकांना सर्वात महत्वाची गोष्ट कुठली लक्षात ठेवायला? तिथली एनर्जी आणि 5 एलिमेंट बॅलन्स करणं हे ओके. फार महत्त्वाचं. प्रियाज कुकिंगला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. नमस्कार, प्रियाज कुकिंग मधल्या पॉडकास्ट मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आपण नवीन नवीन विषय घेऊन नेहमीच भेटत असतो. आज आपल्याकडे गेस्ट आलेले आहेत, वास्तुशास्त्रामध्ये एक्सपर्ट असलेल्या मिसेस अनुष्का भांडारकर. वास्तुविशारद घर, ऑफिस, व्यवसाय, जीवनात पॉझिटिव्ह एनर्जी, प्रॉस्पेरिटी अँड पीस आणण्यासाठी वास्तुशास्त्र कसं काम करतं हे आज आपण जाणून घेणार आहोत थेट अनुष्काकडून. अनुष्काचा परिचय तर मी देणारच आहे, पण व्हिडिओला सुरू करण्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मिसेस अनुष्का भांडारकर यांचं एज्युकेशन आहे वास्तुविशारद, तसेच क्रिस्टल थेरपिस्ट, जिओपॅथिक स्ट्रेस कन्सल्टंट अँड डाउजिंग एक्सपर्ट. त्यांचं एमकॉम झालेलं आहे, तसेच डिप्लोमा झालेला आहे इंटेरियर डिझायनिंग मधून. त्यांचं नेटिव्ह प्लेस आहे इंदोर, एमपी मधलं. तसेच वास्तुविशारद कुलगुरू कवी कालिदास युनिव्हर्सिटी नागपूर इथनं केलेलं आहे. तसेच ॲडव्हान्स वास्तू सर्टिफिकेशन कोर्स त्यांनी वास्तू श्री रविराज इथनं केलेला आहे. गेल्या 15 वर्षापासून ते लोकांना गाईड करत आहेत वर्ल्ड वाईड. जसे बऱ्याच देशांमध्ये त्यांनी भरपूर काम केलेलं आहे, ऑनलाईन ऑफलाईन. इंडिया, US, सिंगापूर, दुबई, डेन्मार्क, इंग्लंड आणि ऑस्ट्रेलिया इत्यादी देशांमध्ये त्यांनी ऑनलाईन ऑफलाईन लोकांना गाईड केलेलं आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊयात वास्तूबद्दल. त्यांचं स्वागत करूयात. हाय अनुष्का. हाय प्रियंका. कशी आहेस? मस्त, एकदम छान. तू कशी आहेस? मी मजेत. ऍक्च्युली तू वास्तुशास्त्रामध्ये एवढं म्हणजे एक्सपर्ट आहे, बऱ्याच देशांमध्ये तू काम केलेलं आहे. तर मला तुला विचारायचं आहे, वास्तू म्हणजे नेमकं काय आणि वास्तू का महत्वाची आहे? वास्तू हे नावानेच कळते की ज्या व्यक्तीचा जिथे वास आहे ती आहे वास्तू. ओके. आणि वास्तू स्थिर असते आणि अस्थिर पण आहे. हो. लोकांना अजून बऱ्याच जणांना माहित नाही की नाही. अस्थिर काय. तर स्थिर म्हणजे घर आहे, ऑफिस आहे, हॉस्पिटल, हे जे जनरल सगळे वास्तू आहेत ते स्थिर वास्तू. ओके. पण आपण व्हेकल वरती ट्रॅव्हल करतो, लॉंग जर्नीवर जातो, हो. तर ती आपली अस्थिर वास्तू झाली. ओके. त्यामुळे गाडी, आपल्या व्हेकल्सचं वास्तू करणं पण फार गरजेचं आहे. ओके. कारण हे बरंच नॉलेज आपल्याला नसतं करत. आपण जेव्हा घर घेतो तो पूजा करतो तिथपर्यंतच, किंवा थोडी गाडीची असं म्हणजे ठीक आहे हार घालतो मंदिरामध्ये, पण लक्ष नसतं की ते वास्तू म्हणून खरंच कामात येतं म्हणून. तसं पण अस्थिर वास्तू म्हणतो की त्याची अच्छा. आपण पॉझिटिव्हिटी मेंटेन ठेवली तर ती गाडी नेहमी आपल्याला, या व्हेकल आपल्याला नेहमी सपोर्टिंग राहील. ओके. त्याच्याबद्दल पण बरंच काही आहे. अगदी. म्हणजे आपण जसं घरावर फोकस करतो, पण आपण जे व्हेकल, कार असो की टू व्हीलर, त्यावर सुद्धा आपलं हे असायला त्याचे काही पाहिजे. उपाय आहेत उपाय आपण करतो. ओके. बट वास्तू म्हणजे अंधश्रद्धा की विज्ञान नेमकं? नक्कीच विज्ञान आहे हे. ओके. की वास्तुशास्त्र हे नावच सांगते. शास्त्र म्हटलं की सायन्स, सायंटिफिक आणि लॉजिकल. ओके. ओके. आणि सायंटिफिक म्हटल्यावरती कसं, लॉजिकल आल्यावरती युनिव्हर्सल आहे हे. ओके. आणि हे लॉज युनिव्हर्स मध्ये सगळीकडे एकसारखेच आहे. अच्छा. त्यामुळे हे विज्ञान आहे हे नक्की. ओके. आणि आपल्या 4 वेदांमधले जो अथर्व वेद आहे, त्या अथर्व वेदातल्या स्थापत्य वेद मध्ये ह्याचा पूर्णपणे उल्लेख केलेला गेलाय. एस्ट्रॉलॉजी असो, वास्तू असो, हे सगळे आपल्या स्थापत्य वेद मधनं आहेत. ओके. नाहीतरी जनरली आपण विचार करतो ना, घर आहे ठीक आहे, म्हणजे एकदा घर झालं तर इतका विचार करत नाही की पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. पण हे
करायला पाहिजे असं तुला वाटतं? अगदी नक्कीच खूप ओके. फरक जाणवतो. जर का चुकीच्या दिशेचा एंट्रन्स असेल आहे, हम्म. आतले कलर, छोट्या छोट्या गोष्टी आपण बघितल्या, ओके. जर का रंग पण इतका सुंदर इम्पॅक्ट आणतात. ओके. जर का अँटी कलर, ज्या डायरेक्शन मध्ये जो कलर आहे वास्तूच्या हिशोबाने आपण अँटी कलर केला तर त्याचा लगेच निगेटिव्ह इम्पॅक्ट पण दिसतो. ओके. पण नुसता रंग आपण घरात वास्तूमध्ये बदलल्यावरती, जो तिथला हम्म. पॉझिटिव्ह रंग दिल्यावरती बरोबर त्याचा इम्पॅक्ट आपल्याला पॉझिटिव्हिटी दिसायला पॉझिटिव्ह. लागते. ओके. तसंच म्हणजे देवघराच्या बाबतीत, किचनच्या बाबतीत घडतं का? म्हणजे अगदी नक्कीच जेव्हा नक्कीच. आपण कन्स्ट्रक्शन होतं कुठल्याही बिल्डिंगचं, तर एकाच साईजचे सगळे फ्लॅट्स होतात. हा, हा. पण जेव्हा आपल्याला इंटेरियर करायचं असेल तर तोडफोड केल्या जाते, बऱ्याच ठिकाणी चेंजेस येतात. तर ते बरोबर आहे की म्हणजे ज्या ठिकाणी देवघर पाहिजे त्याच ठिकाणी पाहिजे? अगदी. आता जसं व्यक्तीला, माणसाला छत लागतं, आपण वास्तू करतो. हो. देवाचं पण तसंच सर्वात महत्वाचं देवाचं स्थान आहे. ओके. त्याचं पण एक जागा परफेक्ट, कारण की आपण बेडरूम मध्ये हा हा. झोपतो, किचन मध्ये स्वयंपाक स्वयंपाक करतो, करतो, बरोबर. हॉलमध्येच बसून टीव्ही बघणे, हे हो. सगळं त्या जागेवर ठरलेलं आहे. ठरलेलं आहे. तसंच देवाची दिशा पण ठरलेली आहे. ओके. आणि त्याचंच नाव आहे ईशान्य. ईशान्य म्हणजे ईश्वराचं स्थान. छान. ओके. तर नॉर्थ ईस्ट मध्येच देवघर असलं की हम्म, त्याची हम्म. पॉझिटिव्हिटी घरात नेहमी ती दिसून येते. ओके. बट किचन मध्ये ठेवायला पाहिजे की म्हणजे लिव्हिंग रूम मध्ये, हॉल मध्ये, असं तुला वाटतं? जिथे ईशान्य असेल तिथे ओके. आपल्याला ठेवायचं, पण तरीही किचन मध्ये मी सांगते अवॉइड करायला. ओके. कारण की आता व्हेज खाणारे पण असतात लोक, नॉनव्हेज नॉनव्हेज खाणारे खाणारे पण पण, असतात. बरोबर. तर नॉनव्हेज जेव्हा खातो तर आपण हे किचन मध्ये अवॉइडच करायला पाहिजे, की किचन मध्ये देवघर नसायला पाहिजे. नसायला पाहिजे. बरोबर. ओके. तसेच घरात जास्त आढळणारे कॉमन वास्तुदोष कोणते? सर्वात आधी ईशान्यच सांगेन मी. हा. ओके. नॉर्थ ईस्ट मध्ये म्हणजे तुला म्हटलं ईश्वराचं स्थान आहे, हम्म. त्या जागेवरती जर का टॉयलेट, किचन या काही पण निगेटिव्ह गोष्ट, डस्टबिन पण ठेवलं असेल तर त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट आपल्या घरातल्या लोकांवरती, त्यांच्या हेल्थ वरती दिसून येतो. हा हा. त्यामुळे तो ईशान्यचा एक मोठा दोष आहे. त्याच्यानंतर आपण म्हटलं तर साऊथ वेस्ट, नैऋत्य दिशेचा एंट्रन्स, ओके. तो नेहमी लॉसेस आणतो. ओके. काही वर्ष, पहिले 4 वर्ष जे आहे ते तुम्हाला वाटेल की खूप छान आहे, हो. पण 4-4 वर्षाची सायकल आहे ती. पुढचे म्हणजे पहिले 4 वर्ष ग्रोथ दाखवेल, त्याच्यानंतर स्टॅग्नंटला येतो आणि ओके. पुढचे 4 वर्षानंतर जे लॉसेस सुरू होतात, मग मग त्यातनं बाहेर येणं फार कठीण होतं. ओके. आणि पण आपण जनरली म्हणजे तिकडे लक्ष नसतं, ऍक्च्युली काही घडत आहे घरात, डॉक्टरकडे जातो, बाकी आपण उपाय शोधतो, पण वास्तूमध्ये बदल करायचा हा विचार जनरली होत नाही, माझ्या तरी मते असं वाटतंय. बरोबर आहे अगदी. आपल्याला वास्तूमध्ये आपल्याला तोडफोड करायचंच नाहीये. त्यामुळे आपले काही उपाय आहे, काही रेमेडीज आहेत, छोट्या छोट्या रेमेडीज आहे. इंटरनल अरेंजमेंट, तुमचे आर्टिफॅक्ट्स आहेत त्याचं अरेंजमेंट कसं आहे, छोटे छोटे आपले कलर्स, कलर थेरपी म्हणतो आपण त्याला, की रंग आपण कसे दिले की त्यांनी पॉझिटिव्ह एनर्जी घरात वावरेले, ते आहे. आणि काही रेमेडीज आहे, रेमेडीज जसे काही यंत्र आहे, क्रिस्टल्स आहे, हे सगळे वापरून आपण त्याचे उपाय करू शकतो. नाही, मला म्हणायचं आहे की म्हणजे असं काहीतरी घडतंय आपल्या घरात किंवा आपल्या लाईफ मध्ये घडतंय, पण वास्तूमुळे घडतंय याच्याकडे आपलं लक्ष नाही जात. मी तेच म्हणते, अगदी म्हणजे छोटी वस्तू असेल, छोटी गोष्ट आहे ती, पण आपण काय होतं की अरे माझ्या मागे असं काय 7:30 लागल्यासारखं होतंय, माझ्या आयुष्यात का असं घडतंय, पण वास्तूमध्ये घडतंय हा विचार येत नाही जनरली, कारण त्याचा बरोबर आहे अगदी. जेव्हा कुठली गोष्ट वारंवार व्हायला लागते ना कुठल्या व्यक्तीबरोबर, ते पर्टिक्युलर दिशामध्ये निगेटिव्ह इम्पॅक्ट आल्यामुळे ते वारंवार व्हायला लागते. पण मग त्यावेळेस कुठेतरी व्यक्तीला लक्षात येतं की अरे बाकी तर सगळं मी व्यवस्थित करतोय, हेल्थ चांगलं, मी माझी काळजी घेतोय, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे, टाइमली उठणं, जेवणं सगळं पण मी व्यवस्थित करतोय, कुठेतरी हा प्रश्न मनात येतो की या वास्तूमध्ये आल्यानंतरच हे सगळ्या गोष्टी दिसायला लागल्या. माझ्याकडे बरेचसे क्लायंट जे येतात ते अगदी आवर्जून सांगतात की या वास्तूमध्ये आल्यावरती हे प्रॉब्लेम्स मला दिसायला लागले. तर हे लक्षात यायला लागतं म्हणजे पण हळूहळू लक्षात यायला लागतं, कारण आपण जनरली काय होतं, तब्येत बिघडली तर आपण डॉक्टरकडेच पहिले जातो, पण वास्तूमुळे होत आहे हे ऍक्च्युली म्हणजे त्याची हे व्हायला हवी, लोकांना माहिती व्हायला हवी, त्यामुळेच आपण हा पॉडकास्ट घेतो की वास्तुशास्त्र हे कसं शास्त्र आहे ते लोकांना कळायला हवं म्हणून. तर वास्तू बदलण्यासाठी घर असं म्हणजे मोडावं लागतं की काही तोडफोड करावं लागतं का? अजिबात नाही. जसं मी सांगितलं की फारच छोट्या छोट्या रेमेडीज करून आणि छोटे छोटे चेंजेस करून
आपण हे घरातली पॉझिटिव्हिटी निर्माण करू करू शकतो. शकतो. बिलकुल. ओके. कारण की मुंबई पुण्याला तर स्पेशली बघितलंच आहे. हो ते एक भिंत जर का तोडली तर घर आरपार होईल आहे. हो हो नक्कीच. त्यामुळे भिंत तोडणं हे शक्य नाही. नाहीच आहे. त्यामुळे आपले काही यंत्र, क्रिस्टल्स हे काही असे रेमेडीज आहे, कॉपर अच्छा, स्ट्रिप्स अच्छा. आहे, डिटॅचमेंट प्रोसिजर असते. ओके या छोट्या छोट्या गोष्टींनी आपण तिथले निवारण करतो. ओके. पण क्रिस्टल घरात कशी ऊर्जा देतो? क्रिस्टल काय काम करतं? क्रिस्टल भरपूर प्रकारचे क्रिस्टल्स आहे. ओके. त्यात काही महत्वाचे क्रिस्टल्स मी सांगते जे आपण घरात ठेवू शकतो. हम्म. तर सर्वात आधी आहे ब्लॅक टर्मोलिन. ओके. ब्लॅक टर्मोलिन जर का आपण घरात ठेवला त्याचा स्टोन, हम्म. तर ते निगेटिव्हिटी पूर्ण ऍब्झॉर्ब करतं. ओके. जेव्हा निगेटिव्हिटी ऍब्झॉर्ब केली तर ऑटोमॅटिकली घरात पॉझिटिव्ह Positive ऊर्जाच देतो. राहील. बरोबर आहे. दुसरा आहे आपला टायगर आहे. ओके. टायगर आहे फार महत्वाचा आहे. ओके. टायगर कसा एक हां. पॉवरफुल पॉवरफुल आहे. बरोबर. तसंच घरात एक स्टेबिलिटी, ओव्हरऑल स्टेबिलिटी असते. मग ती जॉब स्टेबिलिटी, फायनान्शियल स्टेबिलिटी म्हणू या मग रिलेशनशिप स्टेबिलिटी म्हणू, ती एक टायगर आयमुळे हेल्पफुल होतं ते. ओके. ओके. त्याच्यानंतर तिसरं मी सांगेन रोज क्वार्ट्स. ओके. रोज क्वार्ट्स फारच सुंदर दिसणार, गुलाबी रंगाचा फारच सुंदर हो. क्रिस्टल आहे तो. हां, हां. आणि तो क्रिस्टल नेहमी रिलेशनशिप मध्ये हार्मनी आणतो. ओके. ते मोस्टली बेडरूम मध्ये ठेवलं तर फारच छान आहे. छान हजबंड वाईफचं होतं. रिलेशन पण खूप छान खूप. होतं. ओके. आणि सर्वात शेवटी मी एक सांगेन आजकाल तो घरोघरी पोहोचलेला आहे. त्याचं नाव आहे पायराईट. ओके. त्याला फॉल्स गोल्ड पण म्हणतात. हां, फारच चमकणारा आणि फारच हां, सुंदर हां. क्रिस्टल आहे तो. हां, हां. तो आपल्याला वेल्थ आणि प्रॉस्पेरिटी देतो. अच्छा, म्हणजे क्रिस्टल पण काम करतात. अगदी नक्की. असं नाही की म्हणजे आपण काय आणून ठेवतो एक शोकेस साठी, रॅक मध्ये ठेवतो की छान दिसते घरात, पण नाही, पण त्याचं काहीतरी महत्व आहे. महत्व आहे. पण त्याच्याबरोबर हे पण मी ऍड करेन की प्रत्येक क्रिस्टलला एक दिशा आहे. ओके. कुठल्या दिशेत दिशेत ठेवायचं ते पण ठेवायचं. महत्वाचं आहे. हा बरोबर. कारण आपण विकत कुठून पण घेऊ आणि ठेवून देऊ, पण ती दिशा महत्वाची आहे. बरोबर. बरोबर ना? अगदी. डाउजिंग म्हणजे नेमकं काय आणि डाउजिंग अचूक किती आहे? म्हणजे नेमकं आपण बऱ्याचदा पहिलेपासूनच ऐकत आलं डाउजिंग बऱ्याच ठिकाणी काम करतं. तर बरोबर. त्याबद्दल तू काय सांगू शकशील? बरोबर. डाउजिंग जे आहे ते हम्म. एनर्जी मॅपिंग टेक्निक आहे. ओके. हे खूप जुन्या काळापासून टेक्निक सुरू आहे. म्हणजे हे आज आपण त्याला एनर्जी टेक्निक जे म्हणतोय ना, ते आज नवीन शब्द आहे. पण हे खूप जुन्या काळापासून सुरू आहे. तुला आठवत असेल प्रियंका की एखादी प्लॉट वरती जेव्हा पाणी बोरिंग करायच्या आधी पाणी शोधायचं बरोबर. तर त्यावेळेस हे डाउजिंग पद्धत यूज करायचे. तर ते प्लॉट वरती पूर्ण डाउजिंग घेऊन फिरायचे आणि ज्या ठिकाणी ते डाउजिंग फिरायला लागलं तर उत्तर मिळायचे की हा या ठिकाणी पाणी आहे. आणि डेफिनेटली ते अचूक असायचं. कारण की बोरिंग केल्यावरती तिथे पाणी सापडायचं. तसंच हे व्हायब्रेशन्स वरती आजही काय होतं की लोक कुठल्या गोष्टींमध्ये डिसिजन घेताना कन्फ्युजन स्टेट क्रिएट होते की अरे मी हा डिसिजन घेऊ की तो डिसिजन घेऊ. बरोबर. तर तिथे सुद्धा डाउजिंग खूप सपोर्टिव्ह राहतं. ते त्याचं उत्तर बरोबर मिळण्यासाठी हे खूप उपयोगी येतं. इनफॅक्ट वास्तूमध्ये पण मला खूप कामाचं येतं. कारण की वास्तू घेताना सगळं बरोबर असेल जर का दिशाप्रमाणे सगळं चांगलं असेल तरी त्या व्यक्तीला ती वास्तू सुटेबल आहे की नाही ते मी डाउजिंगनी चेक करते. ओके. जेव्हा ते उत्तर हो आलं की म्हणजे ही वास्तू डेफिनेटली बेनिफिशियल राहील त्यांच्यासाठी. ओके. तेवढं म्हणजे इम्पॅक्ट होतं त्याचं. येस नक्कीच. आणि किती % तरी काम करतं म्हणजे डाउजिंग तुला? 90 to 95% काम करतं. बिलकुल. ओके. आणि वास्तू कन्सल्टेशन करताना म्हणजे सर्वात महत्वाची गोष्ट कोणती? सर्वात महत्वाची आपण वास्तू म्हटलं की दिशा. हो. तिथली डायरेक्शन बरोबर आहे की नाही ते बघणं फार गरजेचं आहे. त्या वास्तूमधले 5 एलिमेंट्स म्हणजे पंचमहाभूत हे बरोबर बॅलेन्स्ड आहे की नाही ओके. ते बघणं फार गरजेचं आहे. आणि तिसरं आहे एनर्जी आणि व्हायब्रेशन्स. अच्छा. आणि प्लस ऍडिशनल मी एक ऍड करेन जिओपॅथिक स्ट्रेस. ओके. हे सगळं बघणं फार गरजेचं. पण जिओपॅथिक स्ट्रेस बद्दल तू काय सांगू शकशील थोडं? जिओपॅथिक प्रेक्षकांना पण जाणून घ्यायचं आहे नेमकं जिओपॅथिक स्ट्रेस बद्दल. नक्कीच मी सांगते. जिओपॅथिक हे जिओ शब्दानेच लक्षात येतं. जिओ म्हणजे पृथ्वी, अर्थ. तर पृथ्वीच्या खाली आपल्या इतके लाईन्स जातात. ते डिफॉल्ट लाईन्स आहे, वॉटर लाईन्स आहे, मॅग्नेटिक लाईन्स आहे. या सगळ्या आपल्या पृथ्वीच्या खालून जात आहे. आता पृथ्वीवरती हळूहळू वजन वाढत पण चाललेलं आहे बघितलं जायचं. आणि जेव्हा या लाईन्स मध्ये जेव्हा डिस्टर्बन्स येतं ना तर ते डिस्टर्बन्स आपल्याला आपल्या बिल्डिंग मध्ये सुद्धा आपण बघितलं जायचं. वरच्या आपण जे वरती पृथ्वीच्या वरती राहतोय त्यांना तो स्ट्रेस लेवल जाणवतो. ओके. आणि तो 50 फ्लोअर वरती बिल्डिंग मध्ये पण
50 फ्लोअर वरपर्यंत तो स्ट्रेस दिसून येतो. ओके. आणि ते स्ट्रेस चेक करण्यासाठी पण हम्म. आपल्याकडे ॲपरेटस पण आहे की ज्याच्याने आपण हम्म. जिओपॅथिक स्ट्रेस चेक करतो. चेक करू शकतो. बरोबर. बिलकुल. तर तुझ्या 15 वर्षाच्या एक्सपिरियन्स मधल्या म्हणजे सर्वात आठवणीत राहिलेला क्षण कुठला? म्हणजे काहीतरी तू इतक्या क्लायंट सोबत काम केलेलं आहे, हां, हां. भारतातच नाही तर भारताच्या बाहेर बाहेर सुद्धा पण इतक्या केलेलं. लोकांसोबत कन्सल्ट करते, त्यांना गाईड करते, तर नेमका कुठला अनुभव तुला आठवणीतला राहिलेला आहे? बिलकुल. मी एक 2 एक्सपिरियन्स शेअर करेन. हां, एक हां. रेसिडेन्शियल आणि एक कमर्शियल शेअर ये करते. नक्की. इंडियाच्या बाहेरच सांगते मी. हम्म. US मधलंच आहे. एक क्लायंट हम्म. होते. त्यांना सतत हेल्थ इश्यूज आणि फायनान्शियल इश्यूज होत होते. ओके. तर बरंच तेच झालं की हेल्थ सारखे सततची सायकल चालू होती. एक आजारी पडायचा, तो हम्म. ठीक होता की दुसरा आजारी पडतोय. त्यांनी हे बघितल्यावरती मग मला कॉन्टॅक्ट केला. त्यांना हम्म. वाया माझं नाव कळालं आणि मला कॉन्टॅक्ट केला. हम्म. जेव्हा त्यांचं घर मी पूर्ण प्लॅन मागितला, चेक केलं, हम्म. तिथले व्हायब्रेशन्स चेक केले, सगळं हम्म. बघितल्यावरती लक्षात आलं की त्यांच्या ईशान्य दिशेला हम्म. किचन होतं ओके. आणि बाकी पण बऱ्याचशा गोष्टी होत्या, पण महत्वाचं हेल्थ आणि फायनान्शियली ग्रो नव्हते करत ते. ओके. त्यामुळे पाहिल्यावरती आपण मग काही रेमेडीज केल्या तिथल्या, कलर थोडेसे चेंजेस करवले. त्याच्यानंतर वर्षभरात त्यांचा मला फोन आला ओके. की अनुष्का मॅडम, मला इतका छान फायदा झालेला आहे आणि आता मला परत नवीन दुसरी प्रॉपर्टी घ्यायची आहे. 2 BHK वरनं त्यांनी 4 BHK वरती जम्प केलं. ओके. तर हा एक अनुभव मी नक्कीच. रेसिडेन्शियल सांगते. हां. दुसरा कमर्शियल मी सांगू इच्छुके की एक बिल्डरचं काम माझं सुरू होतं. ओके. ते बिल्डर काही केल्या त्यांचं त्या प्लॉटवरती त्यांना 7-8 फ्लोअरचे हे बनवायचे आपले पार्किंग एरिया ओके. आणि त्याच्यावरती 60 ते 65 फ्लोअरची बिल्डिंग. ओके. आता ते काही केलं तो प्रोजेक्ट पुढे जात नव्हता. मग त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला की काही केलंय अनुष्का मॅडम, प्रोजेक्ट पुढे जात नाहीये. मग मी त्यांचं जे एक्झिस्टिंग ऑफिस होतं तिथून सर्वात आधी सुरुवात केली. ओके. त्यांचं एक्झिस्टिंग ऑफिस जे सेल्स ऑफिस होतं तिथे मी गेले, तिथलं सगळं इंटरनल अरेंजमेंट चेंज करवल्या, प्लेसमेंट सगळे बदलवल्या, कलरमध्ये चेंजेस आणले आणि काही आपल्या रेमेडीज केल्या. बरोबर. ते केल्या काही दिवसातच त्यांचा फोन आला की आपलं प्रोजेक्ट पुढे वाढलेला आहे. बरोबर. आणि मग लगेच त्यांनी त्या प्लॉटवरचा पण पूर्ण गायडन्स केला आणि गायडन्स घेतल्यावरती ते पण प्रत्येक फ्लॅटचं अरेंजमेंट ऍज पर त्यांनी वास्तू केलंय. त्यामुळे हे वास्तू कंप्लायंट प्रॉपर्टी राहणार आहे. बरोबर. म्हणजे बऱ्याच जणांना चांगला अनुभव आला की पॉझिटिव्ह काही चेंजेस केल्यानंतर छोटे छोटे जरी बदल केले तरी आयुष्यात बरेच चेंजेस येतात आपल्याला. अगदी बरोबर. When surroundings are in harmony, the life flows better. Hi Anushka, I just want to thank you for all your guidance and support. The way you have explained everything was so clear and practical. It has really helped me to understand how small changes can make a big difference. We started off with our office and made us changes, and then gradually we did for our office, and you helped us and you guided us very much, and I truly appreciate the time, effort which you put in, and your positive approach. We have been asking you same thing so many times, and it has made a lot of difference, and we have understood and seen the differences at our home and at our offices, the positivity and the aura of the things. I'm very much grateful for your advice and the positive impact it had made into our life. Thank you once again. तू वास्तुशास्त्रामध्ये एक्सपर्ट असल्यामुळे तू वास्तुशास्त्राचा एक्सपिरियन्स सांगितला, पण तू माझ्या चॅनलवर आलीस तर तुझा एक्सपिरियन्स कसा होता नेमका? थँक्यू प्रियंका, सर्वात आधी तुझ्या पॉडकास्टमध्ये मला इन्व्हाइट करण्यासाठी. पण आपण पॉडकास्ट नाही घेत, पॉडकास्ट प्लस रेसिपी घेतो, कारण माझं कुकिंगचं चॅनल आहे. पण तू ऍक्च्युली लोकांना माहिती तर दिली, पण रेसिपी मिस केलेली आहे. त्यामुळे नेक्स्ट टाइम आपण नक्कीच अनुष्काकडून रेसिपी करून घेणार आहोत. नक्की, शुअर, फॉर शुअर आपण नक्की रेसिपी करू नेक्स्ट टाइम. पण थँक्यू. आणि प्रियाज कुकिंग, माझी रिक्वेस्ट आहे की प्रियाज कुकिंगला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप कराल आणि हा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचू द्या.
थँक्यू. आणि Thank you. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असतील, फायनान्समध्ये असो, हेल्थमध्ये असो, किंवा तुम्हाला प्रॉपर्टी तुमच्याकडे असेल किंवा तुम्हाला नवीन घ्यायची असेल, तरी तुम्ही अनुष्काला कॉन्टॅक्ट करू शकता. अनुष्काचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करू शकता. आज आपण वास्तुशास्त्राचा खरा अर्थ आणि त्यामागचं विज्ञान अनुष्काकडून जाणून घेतलं. त्यांचा 15 वर्षाचा अनुभव आहे. तसेच जगभरातील 7 देशातील लोकांना त्यांनी गाईड केलेला आहे. तेच त्यांच्या कार्याचं खऱ्या अर्थानं प्रमाण आहे. हा पॉडकास्ट तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन एपिसोडसाठी आमच्यासोबत जोडलेले राहा. पुन्हा भेटूया नवीन विषयासोबत. तोपर्यंत पॉझिटिव्ह एनर्जी ओनली.